नमस्कार मंडळी, आज आपण एक पारंपरिक आणि जवळजवळ विस्मृतीत गेलेली एक पौष्टिक रेसिपी आणि ती म्हणजे कुळिथाचं माडगं हे बनवणार आहोत। कुळिथ एक सुपरफूड मानलं जातं आणि यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं। थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला किंवा ताप आला असेल ना, तर हे माडगं पिण्याने शरीराला एक वेगळीच ऊब आणि ताकद मिळते। पण हे बनवण्याची एक खास पारंपरिक पद्धत आहे जी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर चला या पौष्टिक आणि साध्या सोप्या रेसिपीला आता सुरुवात करूया। कुळिथाचं माडगं बनवण्यासाठी इथे मी 1 चमचा कुळिथाचं पीठ या वाटीमध्ये घेत आहे। जर तुमच्याकडे कुळिथाचं पीठ नसेल तर तुम्ही अख्खे कुळिथ असतील तर ते तव्यावर भाजून मिक्सरमध्ये त्याचं पीठ करून वापरलं तरीही चालेल। आता या कुळिथाच्या पिठात थोडंसं पाणी घालायचंय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। कुळिथाच्या पिठामधल्या सर्व गुठळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत। पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता माडगं करायला घेऊया। आता मी एका कढईमध्ये 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करत ठेवलेलं आहे। त्यामध्ये आता मी पाव कप गूळ घालते। गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या गोडाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता। हे गूळ आता या पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। हे पहा, गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे आणि या पाण्याला देखील आता उकळ आलेला आहे। यामध्ये आता हे पाण्यात मिक्स केलेलं कुळिथाचं पीठ घालूया आणि लगेचच आपल्याला हे व्यवस्थित ढवळत शिजवून घ्यायचं आहे। कुळिथाचं माडगं आता व्यवस्थित उकळलेलं आहे। यामध्ये आता चिमूटभर मीठ घालूया आणि त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर घालूया। याने छान याला फ्लेवर येतो। हे पहा, कुळिथाचं माडगं आता तयार झालेलं आहे आणि शेवटी यामध्ये आपल्याला घालायचे 1 छोटा चमचा साजूक तूप। याने माडग्याला खूप छान चव येते। आणि आता गॅस बंद करूया। हे पिण्यासाठी तयार आहे। पारंपरिक, शरीराला ऊर्जा देणारं, शक्तिवर्धक आणि भरपूर कॅल्शियम असलेलं कुळिथाचं माडगं तयार आहे। तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी? घरी नक्की करून पहा आणि तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा। आणि तुमच्याकडे कुळिथाचे अजून कोणते पदार्थ बनवले जातात हे आम्हाला कमेंट्समध्ये वाचायला नक्की आवडेल। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।